नमस्कार. आज आपण हा चमचमीत आणि थोडा हटके पद्धतीने बनवलेला अंडा मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप छान अशी रेसिपी आहे. तर याच्यासाठी काय करायचं, तर एका पॅनमध्ये 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, बडीशेप आणि अर्धा चमचा काळी मिरी एवढं आपल्याला हलकं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि हलकं भाजून घ्यायचं आहे. आता याच्यासोबत मी थोडा कढीपत्ता पण घातलेला आहे. कढीपत्ता पण याच्यासोबत आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. कढीपत्त्यामुळे या मसाल्याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. आणि नंतर मग हे बघा, मी थोडा वेळ हे भाजून घेतलं आणि बघू शकता तुम्ही कढीपत्ता पण आपला मस्त असा कुरकुरीत झालेला आहे आणि मसाल्यांचा पण हलका वास यायला लागलेला आहे. म्हणजे गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे सगळे मसाले आहेत ते आपल्याला गार करून घ्यायचे आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाची क्वांटिटी थोडी जास्त घ्यायची आहे या रेसिपीसाठी. आणि नंतर मग याच्यामध्ये मी हे काही खडे मसाले घातलेले आहेत. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं, 1 तेजपत्ता, 4-5 छोटे तमालपत्र आणि एक आपली वेलची असं घातलेलं आहे. आणि हे सगळं आपल्याला हलकं परतवून घ्यायचं आहे. ते परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये 4 बारीक चिरलेले कांदे घातलेले आहेत. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे आणि कांदा बारीकच चिरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये तुम्ही हे काम करू शकता. तर अगदी बारीक चिरून हा इथं कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मस्त एकदम गोल्डन होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. आता मगाशी जो आपण मसाला भाजून घेतला तो गार झालेला आहे, तर तो मी खलबत्त्यामध्ये घेतलेला आहे आणि आपल्याला ह्याला मस्त असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. तर खलबत्त्यामध्ये बघा मी याची मस्त अशी पावडर करून घेतलेली आहे. तुम्ही मिक्सरला पण फिरवू शकता, पण खलबत्त्यामध्ये याची टेस्ट आहे ती खूप छान येते. अशी मस्त अशी याची पावडर करून घ्यायची आहे. खूप अगदी बारीक पण नाही, थोडीशी ओबडधोबड राहिली तरी चालेल. आता याच्यासाठी एक वाटण करावं लागेल. त्यासाठी मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, 10-12 काजूगर घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, तेवढंच मी आलं घेतलेलं आहे आणि मी इथं कोथिंबिरीचे देठ असतात ते घेतलेले आहेत आणि सोबत मी 4 बेडगी मिरच्या आहेत, त्या 1 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या, तर त्या पण मी इथं वापरणार आहे. तुमच्याकडे बेडगी मिरची नसेल तर नाही वापरली तरी चालेल. बेडगी मिरची पावडर असेल ती वापरली तरी चालेल. तर ह्या सगळ्याचं मी एक मस्त असं बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. इथं कांदा बघा एकदम आळलेला आहे. कांदा निम्मे होईपर्यंत आपल्याला हा छान असा परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. कांदा मात्र करपवायला द्यायचा नाही आहे. कांदा असा एकदम निम्मे झाला की नंतर मग आपल्याला याच्यामध्ये आपण जी मगाशी पेस्ट करून ठेवली ती ॲड करायची आहे. हे बघा, थोडंसं जे मिक्सरमध्ये राहिलं होतं ते मी थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलं आणि ही कांद्यामध्ये छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. खूप मस्त अशी ही अंड्याची रेसिपी आहे. आपण नेहमी अंडा करी करतो, ऑमलेट करतो, पण तेच अंड्याचे प्रकार खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. एकदा जर तुम्ही ही रेसिपी केली तर तुम्ही त्याच्या प्रेमातच पडणार आहात. चवीप्रमाणे इथं मी मीठ ॲड केलेलं आहे आणि हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, खूप मस्त अशी अंड्याची रेसिपी आहे आणि याच्यावर मी आता झाकण ठेवून आपल्याला हे मस्त असं अगदी थोडं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जरी झाकण ठेवलं तरी मी याला अधनं-मधनं असं परतवलेलं आहे आणि मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, याला आता थोडं तेल सुटलेलं आहे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे. आता मी हे सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि नंतर आता आपल्याला याच्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत ते आता बघूया. तर याच्यामध्ये मी हे मसाले घातलेले आहेत. याच्यामध्ये मी ही 1 चमचा कसुरी मेथी आहे ती मी बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे गरम करून बारीक केलेली आहे. 1 चमचा धणा जिरा पावडर आणि 1 चमचा माझा घरगुती मसाला आहे तो घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मगाशी जो आपण फ्रेश मसाला तयार केला तो इथं मी 1 चमचा घातलेला आहे. थोडा मी उरून ठेवलेला आहे जो आपण नंतर वापरणार आहोत. हे बघा, हा एवढा मसाला मी शिल्लक ठेवलेला आहे जो आपल्याला पुढे लागणार आहे. आणि आता हे सगळं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त असं सगळं हे एकत्र झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर थंड पाणी न वापरता तुम्ही गरम पाणीच वापरा, म्हणजे याची जी टेस्ट आहे ना ती ग्रेव्हीची खूप छान येते. तर तुम्हाला कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं पाणी ॲड करायचं आहे.
गॅसची फ्लेम स्लोच ठेवलेली आहे मी आणि हे आता छान असं एकत्र करून घेणार आहे। हे बघा, इतपत पातळ अशी ही ग्रेव्ही ठेवायची आहे। खूप जास्त घट्ट पण नाही, खूप जास्त पातळ पण नाही, इतपत आपल्याला अशी ग्रेव्ही ठेवायची आहे। कारण आपल्याला याच्यामध्ये आता अंडी पण शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे हलकी पातळ अशीच ग्रेव्ही ठेवायची आहे। ह्याच्यावर झाकण ठेवून मी याला एक वाफ येऊ दिलेली आहे, म्हणजे मस्त तेल सुटेल या ग्रेव्हीला। तर एक 5 मिनिटाची बघा स्लो गॅस फ्लेमवर मी मस्त अशी ही ग्रेव्ही जी आहे ती शिजवून घेतली। याला मस्त असं तेल सुटलेलं आहे। परफेक्ट आपली ही इथं ग्रेव्ही तयार झालेली आहे। टेस्ट खूप छान लागते या ग्रेव्हीची, नक्की एकदा करून बघा ही ग्रेव्ही। जर कांदा व्यवस्थित भाजलेला असेल आणि मसाले छान परतवलेले असतील तर ग्रेव्हीची टेस्ट ही नक्कीच अप्रतिम येणार आहे। आता जो मगाशी आपण उरून ठेवला मसाला तो मी या ग्रेव्हीवर घालणार आहे। जिथे जिथे तुम्हाला अंडी घालायची आहेत त्या त्या जागेवर तुम्हाला हा मसाला जो आहे तो थोडासा असा पसरवून घ्यायचा आहे। तर इथं मी ही 5 अंडी घालणार आहे, त्याच्यामुळे मी तेवढ्या जागेवर हे व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे। असा मसाला घातल्यामुळे त्या अंड्याला जो आहे तो मसाला व्यवस्थित मस्त असा बसतो। एक अंडा फोडून घेतलेला आहे आणि जिथं मसाला घातला आहे तिथं मी हे अंडं ओतलेलं आहे। असं वाटीमध्ये फोडून घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये काही कवच वगैरे असेल तर तुम्हाला दिसेल। अशा प्रकारे मी ही अजून 4 अंडी याच्यामध्ये घातलेली आहेत आणि त्याच्यावरती मी तो परत उरलेला मसाला घातलेला आहे, थोडी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि याला एक 5 ते 7 मिनिटाची मंद गॅस फ्लेमवर वाफ दिली आहे, म्हणजे जोपर्यंत अंडी शिजतील तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये वाफ द्यायची आहे। तर झाकण ठेवून याला मस्त अशी मी वाफ दिलेली आहे आणि बघू शकता अंडी पण परफेक्ट शिजलेली आहे। तर गॅसची फ्लेम स्लोच ठेवून आपल्याला हे करायचं आहे आणि परफेक्ट असा हा आपला इथं अंडा मसाला तयार झालेला आहे। खूप अप्रतिम लागतो, थोडी वेगळी रेसिपी आहे। आपण फ्रेश जो मसाला तयार केलेला आहे त्याच्यामुळे याची चव जी आहे ना ती खूप अफलातून येते। तर नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। थँक्यू।